मित्रांनो नमस्कार. पर्यावरणावर बोलू काही च्या या भागात आपण बोलणार आहोत सारंग यादवाडकर यांच्याशी. सारंग सर हे व्यवसायाने आर्किटेक्ट आहेत. साधारण 1980 पासून पुण्यामध्ये ते आपला आर्किटेक्चरचा व्यवसाय सांभाळत आहेत. परंतु याचबरोबर एक अतिशय धडाडीचे आणि बॅलन्स्ड विचार असणारे एन्व्हायरमेंटल ॲक्टिव्हिस्ट म्हणून ते सर्वांना सुपरिचित आहेत. आपली बाजू मांडताना अतिशय विवेकी पद्धतीनं आपलं उद्दिष्ट आणि सत्य यांचं भान ठेवून ते मांडत असतात. आणि मला वाटतं ही एक अतिशय महत्त्वाची बाब आहे. त्यात कुठल्याही प्रकारचा अभिनिवेश किंवा भावनांचा कल्लोळ वगैरे नसतो. सध्या आपल्याभोवती आपण बघतो आहोत की ज्या प्रमाणात निसर्ग आणि पर्यावरणाचा ऱ्हास चालू आहे, अनेक तरुण कार्यकर्ते या पर्यावरणाच्या चळवळीत सामील होत आहेत. या सर्व पार्श्वभूमीवर या विवेकी भानाचं महत्त्व अतिशय मोठं आहे. 2015 मध्ये फनच्या पहिल्या पर्यावरण व्याख्यानमालेत सर आले होते ॲज अ गेस्ट स्पीकर. आणि त्याच्या आधी साधारण 2 वर्ष पुण्यामध्ये नदीपात्रात महापालिकेने एका रस्त्याचं बांधकाम केलेलं होतं. आणि 2013 साली त्यांनी NGT मध्ये त्याच्या विरुद्ध केस दाखल केलेली होती. सो तो जो सरांचा 2 वर्षांचा सगळा लढा होता, अर्थातच ते केस ते जिंकले. आणि त्यानंतर महानगरपालिकेला अनधिकृत रस्त्याचं काम थांबवावं लागलं, तो रस्ता काढून टाकावा लागला. हा सगळा आपला प्रवास त्यांनी टप्प्याटप्प्याने त्या व्याख्यानामध्ये मांडलेला होता. यानंतर पुण्यामध्येच मुळामुठेच्या पात्रात टाकलं जाणारं डेब्रिस आहे, खडकवासला जलाशयातलं पाणी हे पिण्यात योग्य असलेलं पाणी हे मूर्ती विसर्जनासाठी त्याचा होणारा वापर हे आहे, किंवा अनधिकृत बांधकामांमुळे नदीपात्रातले बदल आहेत, नदीतील प्रदूषणाचा प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नांवर आतापर्यंत NGT मध्ये त्यांनी आवाज उठवलेला आहे. चला तर मग या त्यांच्या कामाबद्दल जाणून घेऊया आजच्या मुलाखतीमध्ये. नमस्कार सर. नमस्कार. तुम्ही व्यवसायाने आर्किटेक्ट आहात, तर ह्या आर्किटेक्चर कडून अचानक एन्व्हायरमेंटल ऍक्टिव्हिझम कडे कधी आणि कसे वळलात, ह्याच्याबद्दल काय सांगा? तसं म्हटलं तर आर्किटेक्चर इज अ मदर ऑफ ऑल आर्ट्स. परंतु मी ऍक्टिव्हिझम कडे आर्किटेक्चर कडून वळलो असं जर म्हणलं तर त्याच्यापेक्षा मी असं म्हणणं प्रिफर करेन की मी एक सामान्य नागरिकतेकडून या ऍक्टिव्हिझम कडे वळलो. आणि अर्थात ऍक्टिव्हिझम कडे गेल्यानंतर मी आर्किटेक्ट असल्याचा मला खूप फायदा झाला, कारण आर्किटेक्चर मध्ये आम्हाला लॉस्ट काही प्रमाणात स्टडी करावा लागतो, ड्रॉइंग्स खूप स्टडी करावी लागतात. त्यामुळे जे काही मॅप्स वगैरे जे असतात, वेगवेगळी ड्रॉइंग स्पेसिफिकेशन्स ही सगळी जी असतात ही मला समजायला काही प्रॉब्लेम नाही आला. त्यामुळं मी आर्किटेक्ट असल्याचा मला खूप फायदा झाला इकडे आल्यानंतर, या सगळ्या दृष्टिकोन समजून घेण्यासाठी. प्रोसेसमध्ये म्हणूया आपण. ओके. अच्छा. ऍक्टिव्हिझमच्या काही अंगभूत मर्यादा आहेत असं तुम्हाला वाटतं? ऍक्टिव्हिझमच्या मर्यादा आहेतच, परंतु त्या मर्यादांना पण मर्यादा आहेत. आता मर्यादा काय आहे तर काही प्रमाणात होणारा अंतर्गत विरोध, थोडीफार आर्थिक अडचण ही सगळ्यांनाच सहन करावी लागते. आपला आवडीचा व्यवसाय जो आहे, मी आर्किटेक्चर मध्ये आहे, त्याला आवश्यक तेवढा वेळ मी देऊ शकत नाही. म्हणजे मला दिवस जर 24 ऐवजी 48 तासाचा असता तर कदाचित जास्त आवडलं असतं, मी दोन्हीकडे वेळ देऊ शकलो असतो, परंतु ते आपल्याला काही करता येत नाही. पण एका ठराविक लिमिट नंतर या मर्यादा संपतात, म्हणजे बहुतेक सगळ्या मर्यादा संपतात. त्याच्यावर मार्ग सापडतात. फायनान्शियल लोक मदत करतात, खर्च तरी आपला जो काही आउट ऑफ पॉकेट होत असतो तो कव्हर होतो. आणि याच्यातली अजून एक मर्यादा म्हणजे एक समाजाचा जो दृष्टिकोन आपल्याकडे बघण्याचा जो असतो, की वी आर अँटी डेव्हलपमेंट. आणि ह्या दृष्टिकोनामुळे एक म्हणजे अगदी जवळच्या नातेवाईकांचा सुद्धा आपल्याकडे बघण्याचा जो दृष्टिकोन असतो हा थोडा वेगळा असतो. अर्थात याला मी मर्यादा असं म्हणत नाही, परंतु एक तो तसा दृष्टिकोन असतो. वी आर नेव्हर अगेन्स्ट डेव्हलपमेंट, वी आर अगेन्स्ट
इल डेव्हलपमेंट, अगेन्स्ट रॉंग डेव्हलपमेंट. परंतु हे डिरेक्शन म्हणूया आपण. हा, हे सगळ्यांच्या लक्षात येतं अशातला भाग नाही. पण ठीक आहे, मर्यादा असतात आणि इनफॅक्ट प्रत्येक गोष्टीला मर्यादा असतात आणि या मर्यादा तोडण्यातच एक मजा आहे. खूप छान. ऍक्टिव्हिस्टने बेसिकली कुठल्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं? ऍक्टिव्हिस्टनी कुठल्या गोष्टींचं भान ठेवलं पाहिजे? ऍक्टिव्हिस्टनी, मला असं वाटतं की आपलं ध्येय काय आहे, आपल्याला कुठल्या पॉइंट ए टू पॉइंट बी जो काही प्रवास करायचा आहे, हा मार्ग काय आहे याचं कंटिन्युअस भान ठेवलं पाहिजे. सत्य काय आहे याचं संपूर्ण भान ठेवलं पाहिजे. आणि या जगात आपण एकटेच नाही आहोत. दिस युनिव्हर्स बिलॉंग्स टू एव्हरीबडी, नॉट ओनली अस, टू द पीपल, टू द क्रिएचर्स अराउंड अस अँड नॉट अराउंड अस. याचं पण भान ठेवणं ऍक्टिव्हिस्टनी अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. गेले एक 7-8 वर्ष तुमचा हा जो आवाज गेला. गेली 7-8 वर्ष तुमचा हा जो वेगवेगळ्या प्रश्नांसाठी लढा चालू आहे आपण म्हणूया, तर ह्याच्यात आपल्याला शासनाबरोबर लढताना म्हणूया किंवा आता तुम्ही म्हणालात तसं लोकांकडून एक असे वेगवेगळे कमी अधिक आपण म्हणूया संमिश्र प्रकारचे अनुभव आपल्याला येतात. तर हा लढा लढत असताना किंवा तुम्ही म्हणतात तसं की आपल्या उद्दिष्टांकडे जात असताना, या दिशेने प्रवास करत असताना आपला दृष्टिकोन आपण सकारात्मक कसा ठेवायचा? संमिश्र अनुभव तर येतातच. समाजाकडून येतात, शासनाकडून येतात, प्रशासनाकडून येतात आणि दुर्दैवाची गोष्ट न्यायव्यवस्थेकडून सुद्धा येतात. न्यायव्यवस्थेकडे जे आपण बघतो की त्यांनी अत्यंत ऑब्जेक्टिव्हली सगळी परिस्थिती पाहून मग न्याय दिला पाहिजे, परंतु आज परिस्थिती अशी आहे, मला दुःख होत आहे सांगताना, की तसं होत नाहीये. न्याय व्यवस्था सुद्धा एका दबावाखाली काम करते, एका दडपणाखाली काम करते आणि काही विशिष्ट अजेंडा समोर ठेवून काम करते. हा माझा वैयक्तिक स्पष्ट अनुभव आहे. तर असं असताना आपला दृष्टिकोन जर सकारात्मक ठेवायचा असेल तर ठेवावाच लागतो, परंतु याच्यासाठी एकच गोष्ट महत्वाची आहे, म्हणजे आपल्या ध्येयावर आपली निष्ठा पाहिजे आणि प्रचंड पेशन्स याच्यात असणं आपल्या जोडीला, ही मात्र अतिशय महत्वाची गोष्ट आहे. अर्थात याच्यात ह्या दिशेला पाऊल टाकताना प्रत्येकाने हा विचार केला पाहिजे की मला अवघड दिवस येतील, त्यावेळेला मी त्याच्यातून कसा निभावून जाईल. म्हणजे मी थोडं वैयक्तिक सांगतो की ह्या दिशेला पाऊल टाकताना मी पॅरलली काही पॅसिव्ह इन्कम माझं होत राहील याची व्यवस्था केली की मला ऍटलिस्ट आय कॅन रन द शो. ठीक आहे, मी इन्व्हेस्टमेंट्स करू शकणार नाहीत, मी प्रॉपर्टी करू शकणार नाही, ऍसेट्स वाढवू शकणार नाही, परंतु ऍटलिस्ट ही ऍक्टिव्हिटी ही माझ्यावर लायबिलिटी होणार नाही याची मी व्यवस्था केली आणि ही व्यवस्था करून मग या दिशेला पावलं टाकली तर ते जास्त सस्टेनेबल होतं आणि सस्टेनेबल जर झालं तर आपण ध्येयाकडे मार्गक्रमण करू शकतो असं मला. आत्ताच्याच विषयाला धरून थोडंसं आपण पुढे जाऊया की जेव्हा आपण ह्या मर्यादांचा विचार करतो आहोत किंवा आता या उत्तरात तुम्ही जे सांगितलं त्याच्यात मी असं म्हणेन की हे जर टीमवर्क म्हणून केलं तर ही गोष्ट अधिक सोपी नाही का होणार? म्हणजे तुम्हाला आतापर्यंतचा तुमचा अनुभव काय सांगतो की एकट्याने लढणं किंवा ते जे प्रेशर आहे त्याच्याकरता आपण एखादी एक समविचारी लोकांचा गट स्थापन केला किंवा एखादी संस्था स्थापन केली, तर असं तुम्हाला कधी वाटलं नाही का तुमच्या आतापर्यंतच्या वाटचाल? याला 2 डायमेन्शन्स आहेत असं मला वाटतं. एक तर बर्ड्स ऑफ सेम फेदर्स ऑलवेज फ्लॉक टुगेदर, हा एक निसर्ग नियमच आहे. त्यामुळं समविचारी लोक हे नेहमी आपोआप एकत्र येतातच. त्यामुळेच इनफॅक्ट आपण आता बोलतोय एकमेकांशी. पण याला एक फॉर्मल स्वरूप देणं
एका संस्थेचं वगैरे असं फॉर्मल स्वरूप मला वाटतं अनेक वेळा द्यावं तसं. परंतु दोन्ही गोष्टींचा विचार करणं आवश्यक. मला खरं तर त्या दृष्टिकोनातून वेळच मिळत नाही. परंतु एकट्याने काम करण्याची काही बेनिफिट्स आहेत. संस्था काढून त्यांनी काम करण्यातही काही बेनिफिट्स आहेत. एकट्याने काम करण्याचं मी फटाफट डिसिजन्स घेऊ शकतो. कोर्टात उभं राहून आर्ग्युमेंट्स करताना सुद्धा एखादा आर्ग्युमेंट पटकन माझ्या डोक्यात काही वेगळं आलं तर मी वेगळ्या दिशेने करू शकतो. वकिलांना वगैरे काय इन्स्ट्रक्शन्स द्यायच्या, काय नाही हे मी इंडिपेंडेंटली ठरवू शकतो. मला कुणाशी चर्चा करायची त्याच्यात सहसा गरज पडत नाही. मला वाटलं तर मी कोणाचा सल्ला डेफिनेटली घेतो. याच्यात आहेत लोक, समविचारी लोक आहेत माझ्याबरोबर मदत करणारे, माझ्या खांद्याला खांदा लावून उभे राहणारे लोक डेफिनेटली आहेत. परंतु मी कोणाला आन्सरेबल नाहीये याच्यात. हा याच्यातला एक खूप मोठा फायदा आहे. परंतु जर एखादी संस्था किंवा एनजीओ म्हणतात तसं जर याच्यातून काही फॉर्म केलं तर त्याचेही वेगळे फायदे आहेत. उदाहरणार्थ मॅनपॉवर मिळू शकते. फंड्स जनरेट करणं जास्त सोपं जाऊ शकतं. आणि एक त्याला रेकग्निशन येतं. परंतु हा डिसिजन घेताना दोन्ही बाजूंचा विचार करून हा निर्णय घेतला जाणं आवश्यक आहे. आणि फ्रँकली स्पीकिंग मी विचार करतोय याच्यावर. म्हणजे आय डोंट नो इन व्हॉट डायरेक्शन आय विल गो इन दिस रिगार्ड्स. आतापर्यंत तुम्ही गेले 7-8 वर्षात अनेक केसेस किंवा अनेक प्रश्नांवर काम केलेलं आहे. तर या संदर्भात एखादा सकारात्मक किंवा आपण म्हणूया मनोबल वाढवणारा असा अनुभव आणि एक नकारात्मक अनुभव आमच्याशी शेअर करा. तसं मी बऱ्याच केसेस जे राष्ट्रीय हरित अधिकरणात म्हणजे नॅशनल ग्रीन ट्रायब्युनल मध्ये केल्या. प्रत्येक केसमध्ये कधी कधी सकारात्मक नकारात्मक अनुभव आले. परंतु ऍज अ होल केस ऍज अ होल ऍज सच जर पाहायचं म्हणलं तर पुण्याला विठ्ठलवाडीला नदीपात्रात जो कॉर्पोरेशनने इथल्या जो रस्ता बांधला होता, 60,000 ट्रक्स राडारोडा नदीपात्रात टाकून एक रस्ता बांधला होता. दोन्ही बाजूला कॉन्क्रीटच्या भिंती उभ्या करून. त्याच्यामुळं जवळजवळ 26% नदीपात्राची पुराची वहन क्षमता कमी होत होती. त्याच्या अगेन्स्ट जी केस केली होती ती केस आम्ही जिंकलो. ती केस जिंकल्यानंतरही कॉर्पोरेशननी काही केलं नाही. 6 महिने आम्ही वाट पाहिली. मग कंटेम्प्ट पिटिशन मध्ये गेलो. कंटेम्प्ट पिटिशनवर 1 वर्ष आर्ग्युमेंट झाली. तेही आम्ही जिंकलो. मग कॉर्पोरेशन सुप्रीम कोर्टमध्ये गेलं. तिथेही आम्ही जिंकलो आणि त्याच्यानंतर 6 महिन्यांनी कॉर्पोरेशनने तो रस्ता काढायला सुरुवात केली. बहुतेक तो रस्ता काढून झालाय. परत म्हणजे अगदी 100% नाहीतरी 80% आम्ही त्याच्यात जिंकलो. हा एक डेफिनेटली अत्यंत सकारात्मक आणि एनर्जी देणारा अनुभव म्हणावा लागेल. आणि खूप लांब वर तुम्ही गेलात ह्याच्यामध्ये आणि खूप जिद्द आणि चिकाटी ही माझ्या मते ह्याच्यासाठी लागली असणार. आणि याला खूप चांगल्या चांगल्या लोकांनी सपोर्ट दिला आम्हाला. दुर्दैवाने जे लोक याच्यात हा रस्ता काढला गेला नसता तर जे लोक पूरग्रस्त झाले असे, ज्यांची घरं पाण्याखाली गेली असे, त्या लोकांनाच याच्या मागचं शास्त्रीय महत्व कळलं नव्हतं. असू शकतं असं. आपल्याकडे बऱ्याच वेळा समाज हा अनअवेअर असतो काय होणार आहे काय नाही. दॅट्स अ डिफरंट स्टोरी ऑल टुगेदर. आणि दुसरा नकारात्मक अनुभव जर म्हणलं तर पुण्यामध्ये आता मेट्रोचं काम पुण्याच्या नदीपात्रातून चालू आहे. मोठ्या नदीपात्रातून साधारणपणे 1.5 किलोमीटर लांबीचा मेट्रोचा ट्रॅक आणि त्याच्यात 3 स्टेशन्स ते नदीपात्रात बांधतायत. म्हणजे खांब घेऊन बांधतायत. परंतु त्या खांबाखालची फाउंडेशन्स जी आहेत ही म्हणजे साधारणपणे 60 फूट बाय 40 फूट बाय 10 फूट हाईट अशी जी फाउंडेशन्स जी आहेत ती पूर्णपणे नदीपात्रात वरती आलेली आहे. आणि त्याचे 60-70 त्याचे ह्यूज पिलर्स, हे सगळं जे नदीपात्रात जे कन्स्ट्रक्शन झाले ज्याच्यामुळं रायपेरियन झोन्स नदीचा जो फ्लड प्लेन्स जे आहे त्याचं टोटल डिस्ट्रक्शन झालेलं आहे. याच्यामुळं नदीच्या प्रवाहाला कायमस्वरूपी अडथळा निर्माण झालेला आहे. आणि याच्या अगेन्स्ट आम्ही जी एनजीटी मध्ये केस केली होती त्याच्यात आमच्या विरोधात एनजीटीने निकाल दिला. आणि हा निकाल देताना कुठलीही त्याच्या मागची त्यांनी रिझनिंग दिलेलं नाही. ऍक्च्युअली ही न्यायव्यवस्थेची जबाबदारी आहे की कुठलाही निर्णय देताना, जजमेंट देताना त्याच्या मागचं रिझनिंग द्यायचं.
कारणे मीमांसा पाहिजे आपल्याला. कारणमीमांसा त्याची देणं आवश्यक आहे. परंतु इथं कुठलीही कारणमीमांसा न देता युनिलॅटरली हे जजमेंट त्यांनी दिलं. आणि याच्यात एक अजून महत्वाची गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते की ज्या पद्धतीने म्हणजे सध्या कारभार चालू आहे, एनजीटीनी याच्यात एक एक्सपर्ट कमिटी अपॉइंट केली 3 सिनियर सायंटिस्टची, सरकारमधल्या तीन वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन्स मधल्या 3 सिनियर सायंटिस्टची एक एक्सपर्ट कमिटी अपॉइंट करून त्यांच्याकडून त्यांनी त्यांचे व्ह्यू पॉइंट्स मागितले, त्यांची मतं मागितली. त्या कमिटीने नदीची रुंदी चुकीची गृहीत धरून त्यांचा रिपोर्ट एनजीटी कडे सबमिट केला. म्हणजे नदीची ऍक्च्युअल रुंदी आहे त्याच्यापेक्षा 25-30% रुंदी त्यांनी जास्त आहे असं गृहीत धरलं. रुंदी जास्त धरली तर पाण्याची पातळी खाली जाणारच. बरोबर, स्प्रेड वाढेल. म्हणजे स्प्रेड वाढल्यामुळे पाण्याची पातळी, फ्लड लेवल ही खाली जाणार. आणि तशी त्यांनी कॅल्क्युलेशन्स करून ती कोर्टापुढे पुटअप केली आणि कोर्टाने ती मानली. आम्ही अजूनही त्याच्यावर लढतोय. परंतु हे जे काही चाललंय म्हणजे सिनियर सायंटिस्ट म्हणून सरकार दरबारी वावरणारी जी माणसं आहेत ही कशी वावरतायत आणि न्यायव्यवस्था सुद्धा परिस्थितीकडे कसं बघतीये, हे जर ह्या केसमध्ये जर आम्हाला हा जो अनुभव आला, हा अत्यंत फ्रस्ट्रेटिंग आणि चीड आणणारा अनुभव आहे. परत ह्याच्यातूनच आपण पुढे जाऊया की आवाज सर, आपण जेव्हा ऍक्टिव्हिजमच्या मर्यादांबद्दल बोलत होतो हो तेव्हा आपण म्हटलं की आपल्याला उद्दिष्टचं नेहमी भान ठेवलं पाहिजे. मर्यादा आणि हो, भान या हो. दोन्ही गोष्टींबद्दल हो कधी असं झालं का की तुम्ही एक उद्दिष्ट ठेवलं, एक मर्यादित उद्दिष्ट म्हणूया आपण एखाद्या प्रश्नाबद्दल, आणि ते मे बी अचीव्ह झालं किंवा तिथे जाताना तुम्हाला असं किंवा गेल्यानंतर कदाचित असं वाटलं का की हे अजून थोडं आपण ब्रॉडर करावं, किंवा मी अशा शब्दात मांडेन की एखाद्या प्रश्नाची पुढे एखादी चळवळ व्हावी, असं वाटलं का किंवा तसं झालं का तुमच्या बाबतीत कधी? बेसिकली लोक चळवळ उभी राहावी असं वाटतं आणि लोक चळवळ उभी राहण्यासाठी मुळात समाज प्रबोधन फार मोठ्या प्रमाणावर होणं आवश्यक आहे. आणि दुर्दैवाने हे समाज प्रबोधन आपल्याकडे होत नाहीये असं मला दिसतंय. मे बी मी ज्या क्षेत्रात काम करतो, माझ्या ज्या मर्यादित माझे जे रिसोर्सेस आहेत, त्यामुळे मला कदाचित माझी दृष्टी कदाचित मर्यादित असेल, त्यामुळं तसं असेल. कारण प्रत्येक गोष्टीत तसं होतं याच्यातला भाग नाहीये. परंतु त्याच्यासाठी एक फार मोठ्या प्रमाणावर सामाजिक बौद्धिक मशागत होणं गरजेचं आहे. आणि प्रत्येक याला चळवळीचं स्वरूप ज्या वेळेला येईल त्याच वेळेला खरी दिशा मिळायला लागेल. म्हणजे कारण शेवटी कसं आहे, समाज सुधारला, समाजाचं प्रबोधन झालं, समाजाला दृष्टिकोन मिळाला, शास्त्रीय दृष्टिकोन मिळाला, तरच समाजातून निर्माण होणारे जे काही पुढारी आहेत किंवा जे काही नेते आहेत किंवा प्रशासक आहेत, हे चांगले लोक निर्माण होतील, चांगले लोक पुढे येतील आणि मग ऑफकोर्स प्रशासनाची क्वालिटी सुधारेल, सरकारची, राजकारण्यांची क्वालिटी सुधारेल. पण मुळात दुर्दैवाने मला असं वाटतं की जिथं मातीच अजून खराब आहे त्याच्यातून पीक चांगलं येण्याची अपेक्षा खूप मोठी ठेवणं हे जरा खूप म्हणजे कदाचित हा माझा दृष्टिकोन निराशाजनक वाटू शकेल, परंतु त्याच्यात तशी अपेक्षा ठेवणं हे आता अनरिअलिस्टिक आहे असं मला वाटतंय. परंतु आपल्या देशाकडे जर पाहायला गेलं तर मला असं वाटतंय की 135 कोटींचा आपला देश हा एक झोपलेला हत्ती आहे. हा उठून चालायला लागणं हे फार अवघड आहे. परंतु ज्या वेळेला हा उठून चालायला लागेल त्यावेळेला त्याला थांबवणं पण खूप अवघड आहे. मे बी ती वेळ आपल्या आयुष्यात येणार नाही, अजून 4 पिढ्यांनंतर येईल. आपला तोच प्रयत्न आहे की तिला जागं करायचं, उभं करायचं आणि चालायला लावायचं. ती वेळ जेव्हा येईल त्यावेळेला येईल. मी त्या बाबतीत डेफिनेटली ऑप्टिमिस्टिक आहे. पण ऍज ऑफ नाव ते खूप इट्स अ स्टीप टास्क इन फ्रंट ऑफ अस. खूप लांबचा पल्ला आहे असं म्हणूया. खूप लांबचा पल्ला आहे. सध्या आपण ज्या परिस्थितीत आहोत
म्हणजे एक आणीबाणीची आणि अगदी विचित्र अशा परिस्थितीत आपण अडकलोय असं आपण म्हणूया. आणि जगभरच हो. कमी अधिक प्रमाणात ही परिस्थिती आहे. तर हा जो लॉकडाऊन आहे, ह्याचा एकूणच आपल्या आजूबाजूच्या निसर्गावर, पर्यावरणावर एक नजीकच्या काळात आणि दूरगामी असे काय-काय परिणाम होतील याचे असं म्हणजे काय-काय परिणाम होण्याची शक्यता आहे आपण म्हणूया असं असं तुम्हाला वाटतं? मला असं वाटतं की भविष्यात काय याचे परिणाम होतील याचा विचार करण्याआधी हे कशामुळं झालंय याची पार्श्वभूमी जर आपण बघितली तर ते जास्त आवश्यक आहे. म्हणजे जसं एखादा डॉक्टर पेशंटला तपासतो त्याच्या आधी काय झालेलं आहे त्याला, त्याचं डायग्नोसिस व्यवस्थित होणं आवश्यक आहे. आणि निदान. डायग्नोसिस या निदान व्यवस्थित होणं आवश्यक आहे. आणि ते निदान डायग्नोसिस व्यवस्थित झालं तरच आपण त्याला चांगल्या प्रोग्नोसिसकडे नेऊ शकतो. तर आपण हा डायग्नोसिस किंवा निदान करण्याच्या दृष्टिकोनातून जर म्हणलं, तर बेसिकली मला असं वाटतं की आजची जी अतिशय भीषण परिस्थिती जी निर्माण झालेली आहे, ही अर्थात हे माझं वैयक्तिक मत आहे. हे मानवाने निसर्गावर जे अनन्वित अत्याचार केलेले आहेत, त्याला निसर्गाने दिलेल्या अनेक उत्तरांपैकी एक आहे. आता याच्यात मला महत्वाचं असं सांगावसं वाटतं, की आपण ह्या पॅन्डेमिककडे आयसोलेशनमध्ये जर पाहायला गेलो, तर हे चुकीचं ठरेल. तर तसं बघू नये असं मला वाटतं. गेल्या काही वर्षात आपण आपण म्हणजे पूर्ण जगाने डिव्हास्टेटिंग फ्लड्स अनुभवलेले आहेत. नाही तिथे फ्लड्स आलेले आहेत. जिथं कधी आलेले नव्हते पूर्वी. मोठमोठी सायक्लॉन्स बघितलेली आहेत. फॉरेस्ट फायर्स आत्ता ऑस्ट्रेलियामधल्या बघितलेल्या आहेत. दुष्काळ बघितलेले आहेत आणि आता आपण हे पॅन्डेमिक बघतोय. मला असं वाटतं की ही सगळी गेल्या काही वर्षात मे बी गेल्या माझ्या अंदाजाने साधारणपणे गेल्या 15 वर्षातल्या या अनेक घटना ज्या घडलेल्या आहेत. या घटना आत्ता घडण्याचं कारण काय? इज देअर अ लिंक इन बिटवीन? हे आपल्याला शोधणं हे फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि हे आत्ताचं जे काही कोरोनाचं पॅन्डेमिक आहे, हा त्याच चेन मधली ही एक लिंक आहे का? मला असं वाटतं ही लिंक नक्की आहे. ती कसं ते एकमेकाशी लिंक्ड आहे आणि ही चेन कशी निर्माण झाली आणि ही पुढे कुठपर्यंत जाऊ शकेल, हे आपल्याला शोध याचा घेणं अतिशय आवश्यक आहे. आणि ह्याच्यात मला असं अजून एक असं वाटतं, आपण डेव्हलपमेंटच्या सो कॉल्ड नावाखाली टेकड्या उद्ध्वस्त केल्या, अनेक जंगलं, हजारो झाडं तोडली, नद्या, जमीन, ग्राउंड वॉटर हे सगळं पोल्यूट केलं आपण. विचार नाही केला हे काही करत असताना. आणि त्याचा नंतर काय याचे इम्पॅक्ट होणार आहेत ह्याचाही आपण कधी विचार केला नाही. त्यामुळं आत्ताचा प्रश्न असा आहे की आत्ता आपण याच्यातून बाहेर कसे पडणार आणि बाहेर पडल्यानंतर आपण काय शिकणार आहोत, काय शिकून बाहेर पडणार. आपण नुसतं म्हणतो की हा आपल्याला खूप मोठा धडा आहे, पण त्या धड्यातून आपण शिकणार काय, हे खूप महत्वाचं आहे. तर याच्यात मला एक असं वाटतंय की पर्टिक्युलरली भारतामध्ये अर्बनायझेशन म्हणजे आतापर्यंतच्या सगळ्यात सरकारच्या ज्या पॉलिसीज आहेत, या अर्बन डेव्हलपमेंट सेंट्रिक पॉलिसीज झालेल्या आहेत. म्हणजे जी काही डेव्हलपमेंट होते, की ती डेव्हलपमेंट सगळी अर्बन एरियाज मध्येच करायची मुख्यतः. अर्बन एरियालाच प्राधान्य द्यायचं, शहरांनाच प्राधान्य द्यायचं. आता नुसतं पुण्याचं जर म्हटलं तर साधारणपणे पहा ना, पुणे मुंबई हायपरलूप 3 लाख कोटी रुपयांचा प्रोजेक्ट. पुण्यामध्ये मेट्रो, रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट वगैरे हे सगळे कमीत कमी 50-60 हजार कोटींची प्रोजेक्ट्स आहेत पुण्यामध्ये आहे. म्हणजे पुणे आणि पुणे मुंबई कॉरिडॉर जर म्हटलं तर 3.5 ते 4 लाख कोटी रुपयांचे प्रोजेक्ट्स इथे प्रपोज आहेत. ते आपल्याला जमणार आहेत, झेपणार आहेत का नाही हा भाग वेगळा. पण याच्यामुळे होणार काय? जर पुण्यासारख्या सिटी मधलं, पण पुणे म्हणजे आपण जेनेरिक म्हणूया जसं जसं इतर कुठल्याही सिटी मधलं, जर तुम्ही जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते इज आउट करायचा प्रयत्न केला, तर खेड्यातले लोक अजून परत शहरात येणार आणि मायग्रेशन वाढणार. मायग्रेशन वाढलं की परत इनकन्व्हिनियन्सेस निर्माण होणार. मग परत आपण त्याच्यावर काहीतरी सोल्युशन देणार. हे जे विशियस सर्कल आहे हे थांबवणं गरजेचं आहे.
आणि मला असं वाटतं की आता आपल्या डेव्हलपमेंट पॉलिसीज अशा पाहिजे की पहिली गोष्ट स्टेप 1 म्हणजे आपण मायग्रेशनचा स्पीड कमी केला पाहिजे. दुसरी गोष्ट मायग्रेशन थांबवलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आपण रिव्हर्स मायग्रेशन करू शकलो पाहिजे. म्हणजे याच्यासाठी काय करावं लागणार आहे, तर खेड्यांमध्ये आपण चांगल्या सुविधा, बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर जर सरकारने चांगलं दिलं, हेल्थ, एज्युकेशन आणि इलेक्ट्रिसिटी, वॉटर हे ज्या गोष्टी जर खेड्यांमध्ये जर आपल्या सरकारने चांगल्या दिल्या, तर कोणालाही आपली मायभूमी सोडून शहराकडे यायला, मोकळ्या हवेतून झोपडीत राहायला कोणालाही आवडत नाही. ते होणं गरजेचं आहे. आज आपण इलेक्ट्रिसिटी एक्सपोर्ट करणारा देश आहोत. बांगलादेशला माझ्या माहितीप्रमाणे आपण इलेक्ट्रिसिटी एक्सपोर्ट करतो. परंतु आपल्या शेतकऱ्यांना आपण कंटिन्युअस इलेक्ट्रिसिटी देऊ शकतो का? देतो का? नाही दिली जाते. तर याच्यातून हे सगळे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत. जोपर्यंत इन शॉर्ट जर थोडक्यात जर म्हणायचं झालं तर जोपर्यंत आपली विलेजेस आनंदी नसणार आहेत, जोपर्यंत आपली खेडी आनंदी नसणार आहेत, हेल्दी नसणार आहेत, तोपर्यंत आपली शहरं ही हेल्दी होणार नाही. हेल्दी तर काय, स्मार्ट होणं तर सोडूनच द्या. हेल्दी सुद्धा होणार नाहीत. आणि जी काळाची गरज आहे असं मला वाटतं. सर, तुम्ही खूपच छान सांगितलं. मला खात्री आहे की या विचार मंथनामधून आजचे आमचे जे तरुण कार्यकर्ते आहेत इथे पर्यावरण चळवळीतले, त्यांना नक्कीच एक दिशा, एक प्रेरणा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन मिळेल. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही या कार्यक्रमात गप्पा मारण्यासाठी आलात, त्याबद्दल तुमचं मनःपूर्वक आभार. आणि तुमच्या भावी हरित वाटचाली करता आमच्या सर्वांकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तुमचं काम आम्हाला नेहमीच प्रेरणा देत राहील. थँक्यू. तर मित्र हो, आमचा हा उपक्रम आपल्याला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. त्यानंतर सरांकरता आपल्याकडे काही प्रश्न असतील तर तेही आम्हाला कळवा. आम्ही त्यांच्यापर्यंत जरूर पोहोचू. पुढचे काही दिवस आपण दररोज भेटतच राहणार आहोत. त्यासाठी फनच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूया पर्यावरणावर बोलू काही च्या पुढील भागात. तोपर्यंत स्टे ट्यून, स्टे होम आणि स्टे सेफ. धन्यवाद.